सध्या जी काही पावसाची स्थिती आहे, या पावसाच्या स्थितीमध्ये वॉटर मॅनेजमेंट हा खूप टेन्शनचा मुद्दा होऊन बसलाय. अनेकदा तर लोक फक्त खत सोडायपुरतच पाणी देताना दिसत आहे किंवा द्यायचे इतके दिवस. आता तरी खूप अवेअर झाले लोक पाणी नियोजनाच्या बाबतीत आणि बऱ्यापैकी प्रयत्न करतायत. पण जिथे पाऊस होतोय जास्त आणि जिथे जमिनीमध्ये ओलावा एक सारखा आहे, भलेही तो जास्त का असेना, तर तिथे मात्र पाणी देण्याची आवश्यकता नाहीये. परंतु जिथे अनिवन ओलावा आहे, जिथे ओलाव्यामध्ये असमानता आहे, कुठे 40% लागते, कुठे 60% लागते, कुठे 50% लागते, कुठे सॅच्युरेशन लेवल आहे, अशा ठिकाणी मात्र ज्या जेव्हा जेव्हा चान्स मिळेल आपल्याला तेव्हा तेव्हा पाणी देऊन टाकलं पाहिजे. आणि समजा उद्या 100 mm पाऊस पडणार आहे आणि तुम्ही 13 mm किंवा 17 mm तुमचा वॉटर टँक आहे, तुम्ही तेवढं पाणी दिलं म्हणजे लय बिघडलं, अशातला अजिबात भाग नाही, ते काही मनात आणायचं कारण नाही. आणि वर मॉइश्चर असेल तर निश्चित पाणी द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, छाटणी काळामध्ये पाणी पिण्याचा वेग जवळजवळ झिरो असतो, जवळजवळ झिरो, तर त्याच्यामुळे तिथे व पाणी लगेच संपणार आहे आणि लगेच काहीतरी स्ट्रेस मध्ये जाणार आहे झाड, अशातला काही भाग नसतो. म्हणजे 40% इरिगेशनला आपल्याला करायचं आहे आणि 40 जरी मॉइश्चर लेवल असेल तरी ती कदाचित पुढचे 4 दिवस 5 दिवस 6 दिवस सुद्धा 40 राहू शकते. तर त्याच्यामुळे व पाणी मी देत नाहीये म्हणजे मी काहीतरी चूक करतोय का काय, अशातला भाग नाहीये. नेहमी मॉइश्चर वरून खाली वाढत गेलं पाहिजे, नेहमी मॉइश्चर बोधाकडून साईडच्या बाजूला वाढत गेलं पाहिजे. त्याच्या उलटी स्थिती असेल अशा वेळी नक्कीच पाणी आपण देऊन घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये म्हणजे वर 70 मॉइश्चर लागतंय आणि खाली 40 लागतंय, अशा कंडिशनला अर्जंट पाणी बागेला दिलं गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, सेल काढणीच्या आधीची अवस्था पोंग्याची, तिथे नक्की पाणी द्यायला घाबरते पब्लिक. आम्ही पण घाबरायचो पूर्वी, पण जसं आपण ते शिकलो, आपल्याला शिकवलं गेलं, तर त्याच्यानंतर आपण ज्या ज्या वेळी योग्य वेळी येईल त्या त्या ठिकाणी आपण पाणी दिलं पाहिजे, म्हणजे 40%ला पाणी दिलं पाहिजे. त्याच्यानंतर मुख्य आणखी विषय असतो की जिथे मोठे पाऊस पडतात कमी वेळेत, म्हणजे 30 mm 40 mm 50 mm पाऊस होतो आणि तो अगदी 1 तासात 1.5 तासात 2 तासातच होतो, असं पाणी मोस्टली जमिनीमध्ये जिरत नाही. ते पाणी अपर लेअर वरून पुढच्या वरच्या लेअर मध्ये वाहून आणि बाहेर निघून जातं झाड बागेच्या. अशा वेळी नक्कीच मॉइश्चर चेक करून आपण, कितीही पाऊस व्हायला असू द्या, 200 mm पाऊस व्हायला असू द्या, जर खाली मुळांची कक्षा 40%च्या खाली गेलेला असेल मॉइश्चर, अशा वेळी आपण पाणी देऊन टाकलं पाहिजे. तिथे मात्र आपण पाणी द्यायला उशीर करता कामा नये. तिथे जर उशीर झाला तर नक्कीच योग्य तो सपोर्ट जो आहे बंचला तो मिळत नाही आणि अशा ठिकाणी गळ बाळीवर जाण्याची, प्रामुख्याने गोळी घडवण्याची चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावर वाढतात. आता आणखी एक विषय येतो की वातावरण खराब आहे, गोळीगड झाले, बाळीवर गेले, इथरेलचे इफेक्ट नाही, अशा खूप साऱ्या चर्चा सध्या सुरू आहे. या सगळ्यांना एकमेव उत्तर येते म्हणजे उच्च दर्जाचं स्टोरेज झाडामध्ये. एक साधं उदाहरण देतो तुम्हाला की बागेमध्ये 1000 झाडांमध्ये 100 झाडं अशी असतात की दुनियाभरचा पाऊस पडू द्या, दुनियाभरचं सॅच्युरेशन होऊ द्या, दुनियाभरचं त्याच्यावर काही वाहू द्या, त्या झाडांवर तुम्हाला 70, 80, 100 दणके बाज गड दिसतात. का दिसतात ते दणके बाज गड? किंवा एकच झाड आहे आणि त्या एक झाडांवरती तुम्हाला 5 गड असे दिसतील का ज्याला काहीच होत नाही. म्हणजे बागावरती 30 गड बाळीवर गेले म्हणा किंवा 30 गड गोळी झाले म्हणा, XYZ सगळे दुःख नेहमी समजू शकतो, सगळ्या चर्चा ऐकतो, सगळं खरं आहे ते. अरे पण त्या बागेमध्ये त्या झाडावरती 10 गड असे की ज्याला खडक्या पडल्या घेऊ नये. या एवढ्या वाईट वातावरणामध्ये अगदी 800 रुपये राहतात ते, जबरदस्त पाकळ्या सगळ्या गोष्टी एकदम दणकेबाज असतात त्याला. मग अशी कोणती सपोर्ट सिस्टीम आहे त्यांच्या मागे की जी त्यांना अडचणीत येऊ देत नाही? ती सपोर्ट सिस्टीम जी आहे ती ओळखा आणि त्या हिशोबाने तुमच्या पाण्याचं नियोजन करा. जर तुम्ही त्या हिशोबाने पाण्याचं नियोजन केलं किंवा तुमच्या झाडांची हेल्थ तेवढ्या हायर लेवलला तुम्ही घेऊन गेले तर निश्चितच असं जिराजिरी हे जे याच्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम खूप कमी प्रमाणात फेस करावा लागेल. याचा सरळ अर्थ होतो की आपल्याला आपल्या बागेच्या हेल्थवर काम करावं लागेल. बाग इतकी हेल्दी केली पाहिजे की
उद्या कितीही वाईट परिस्थिती आली बागेवरती तरीही त्या बागेमध्ये आपलं आर्थिक सगळं बजेट कोलमडून जाईल अशी स्थिती निर्माण होणार नाही. म्हणजे अगदी 40-50 गडतरी शिल्लक राहतील. तर यावर्षी अशा खूप साऱ्या भाग आहे का जिथं थोडी सुद्धा अडचण नाही कसलीच. खूप सारे पाऊस त्यांनी पाहिले, सगळ्या गोष्टी बघितल्या, फुटवे बघितले, काही प्रॉब्लेम नाही. एक्सलंटली स्प्राउटिंग होतीये, एक्सलंट त्यांच्याकडे बन स्ट्रक्चर आहे, खूप हेल्दी ग्रो होत आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण मग याला जो काही सपोर्ट सिस्टीम लागते त्या बंचला वाचवण्यासाठी, त्या शूटग्रुटसाठी, या सगळ्यांसाठी, तर ती काय ती शोधली पाहिजे. आणि ती शोधून आपण त्याच्यामागे लागलं पाहिजे आणि त्या लेवलला झाडांना घेऊन गेलं पाहिजे. त्या लेवलचं प्लांट मटेरियल आपल्याकडे पाहिजे, त्या लेवलची आयडियल रूट झोन आपल्याकडे पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा खूप गांभीर्याने विचार करावा लागेल. योग्य तो गोष्ट शिकून घेणे आणि त्याच्यामागे शास्त्र काय ते शास्त्र समजून त्या हिशोबाने वाटचाल करणे मला वाटतं ही जास्त गरजेचं आहे. अन्यथा गंभीर आहे स्थिती आपली.